मित्रांनो, दूध व्यवसाय करत असताना प्रत्येक पशुपालकाची एक माफक अपेक्षा असते की आपलं जे काय दुग्ध जनावर आहे तर त्याने जास्तीत जास्त प्रमाणात दूध दिलं पाहिजे, जेणेकरून आपलं दुधाचं उत्पादन वर्षानुवर्षे सारखं राहून आपलं खर्चाचं आणि नफ्याचं गणित अगदी व्यवस्थित बसून दूध धंदा आपला फायदेशीर होऊ शकतो. मग मित्रांनो, जर जनावरांना दूध द्यायचं तर त्यांना हिरव्या आणि सुक्या चाऱ्याबरोबरच अतिरिक्त खुराकाची सुद्धा गरज असते. तर मित्रांनो, खुराक जर आपल्या त्या ठिकाणी डोक्यात आलं तर आपल्या समोर एकच गोष्ट दिसते की कुठली तरी पेंड असेल, कुठला तरी भुसा आपण त्या ठिकाणी मार्केटमधनं आणत असतो किंवा कुठल्या तरी त्या ठिकाणी जे काय पशुखाद्य आहे तर ते त्या ठिकाणी आणत असतो. पण मग मित्रांनो, हे जे काय पशुखाद्य आहेत, पहिली गोष्ट याचा एक तोटा असा असतो ते महाग असतात, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे पोषण मूल्य त्याच्यामध्ये पाहिजे त्या प्रमाणात गाई म्हशीला ज्या पाहिजे त्या प्रमाणात त्या ठिकाणी नसतात. तर मग मित्रांनो, त्यामुळेच मी या व्हिडिओमधून एक असा खुराक तयार करायचा असा फॉर्म्युला त्या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, हा फॉर्म्युला अगदी कमी खर्चात म्हणजे 15 ते 20 रुपये किलो इतक्या कमी खर्चात तयार होतो, आणि मित्रांनो नक्कीच तुमच्या जनावराच्या आहाराची जेवढी काय गरज आहे तर ती 100% पूर्ण करण्याची ताकद या फॉर्म्युल्यामध्ये असणार आहे. मित्रांनो, याला 3च गोष्टी लागतात आणि ज्या की आपल्याकडे घरोघरी त्या ठिकाणी उपलब्ध असतात. मग मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला प्रमाण कसं घ्यायचं आहे तर ते त्या ठिकाणी मी सांगतो आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला सोयाबीन 50 किलो त्या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला गहू 50 किलो आणि आपल्याला मकाच्या बिया किंवा मका हा 100 किलो लागणार आहे. तर मित्रांनो, हे 200 किलो खाद्य बनवण्यासाठीचं प्रमाण त्या ठिकाणी असणार आहे. मग मित्रांनो, 200 किलो हे जे काय आपण तयार केलं 3 गोष्टी एकत्र करून, तर ते साधारणपणे तुम्ही घ्यायचं आहे आणि एखाद्या गिरणीमध्ये जाऊन ते त्या ठिकाणी भरडून आणायचं आहे. म्हणजेच मित्रांनो, जे काय दाणे आहे तर त्याचे 2 भाग झाले पाहिजेत इतकंच त्या ठिकाणी त्याला मिलिंग करायचं आहे. अगदी बारीक पीठसुद्धा त्या ठिकाणी करायचं नाही, त्यामुळे जनावर खाऊ शकत नाही. तर मित्रांनो, तर हे अगदी त्याचं मिलिंग केल्यानंतर, पीठ भरडा केल्यानंतर तो तुम्ही गोणीत भरून हे करू शकता किंवा एखाद्या प्लास्टिक पिंपात स्टील डब्यात त्या ठिकाणी ठेवू शकता. आणि मित्रांनो, जनावराला त्याच्या दुधाच्या हिशोबानुसार त्या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. म्हणजेच मित्रांनो, प्रत्येक 2.5 लिटर दुधासाठी जवळपास 1 किलो हा खुराक त्या ठिकाणी द्यायचा असतो, किंवा तुमचं जे पशुखाद्याचं मिनरल जे भुस्याचं प्रमाण असेल तर त्याही प्रमाणात तुम्ही हा खुराक त्या ठिकाणी देऊ शकता. आता मित्रांनो, याचं खर्चाची गोष्ट बघूयात. तर मित्रांनो, 50 किलो सोयाबीन जवळपास 30 रुपये रेट धरला तर 1500 रुपये सोयाबीनचे होतात. व्हीट गहू जर आपण 50 किलो हा 20 रुपये किलोने जर धरला तर 1000 रुपये, आणि जो काय आपला मक्का आहे तर मक्का 15 रुपये किलोने 100 किलो धरला तर 1500, तर असे टोटल आपल्याला 4000 रुपये मटेरियलसाठी लागतात. आणि मित्रांनो, 500 रुपये त्यास आपण वरती अजून याच्यामध्ये पकडले की ते दळण्यासाठी म्हणा किंवा आणण्यासाठी वगैरे जे काही खर्च पकडला तर 4500 रुपये जवळपास 200 किलो हे त्या ठिकाणी बनवायला लागतं. तर मित्रांनो, जवळपास 1 किलोला 22.5 रुपये इतका दर किंवा इतका खर्च, इतका शुल्लक खर्च त्याच्यामध्ये येत असतो. मित्रांनो, जर हेच प्रमाण तुम्हाला 100 किलोचं करायचं असेल तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही मका 50 किलो, त्याचबरोबर सोयाबीन 25 आणि गहू 25, त्याचबरोबर हेच प्रमाण तुम्हाला 50 किलोसाठी करायचं असेल तर मका 25, सोयाबीन 12.5 किलो, त्याचबरोबर गहू 12.5 किलो. आणि मित्रांनो, हेच जर तुम्हाला अगदी ट्रायल बेसिसवर 25 किलो जर बनवून बघायचं असेल तर मित्रांनो, त्यासाठी मका 12.5 किलो, गहू 6 आणि सोयाबीन 6 किलो. तर अशा प्रकारे तुम्ही हे प्रमाण त्या ठिकाणी बनवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे बनवायचं असतं. तर मित्रांनो, याच्यामध्ये तिन्ही गोष्टी अगदी विचारपूर्वक त्या ठिकाणी टाकलेल्या आहे. मित्रांनो, सोयाबीन हा प्रोटीनचा सगळ्यात मोठा स्रोत असतो. मित्रांनो, याच्यामध्ये 38% इतक्या मोठ्या प्रमाणात प्रोटीन असतं. आणि मित्रांनो, प्रोटीन ही अतिशय महत्त्वाची गरज जनावराच्या दुधासाठी असते, कारण की मित्रांनो, 1 लिटर दुधामधनं 33 ग्रॅम इतकं प्रोटीन शरीरामधनं जनावराच्या वाहून जात असतं. त्यामुळे त्याला जवळपास दररोज 1000 ते 1200 ग्रॅम म्हणजे 1 ते 1.5 किलो इतकं प्रोटीन त्याच्या आहारात गेलं पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, गव्हामध्ये सुद्धा फायबर आणि प्रोटीन बऱ्याचशा प्रमाणात असतं. आणि मित्रांनो, मक्का टाकण्यामागचा जो उद्देश आहे तर तो म्हणजे त्याला बऱ्याच प्रमाणामध्ये कार्बोहायड्रेट किंवा ऊर्जासुद्धा त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा खुराक तुम्ही मी सांगितलं त्या प्रमाणात करून त्या ठिकाणी तुम्ही तो वापरून नक्कीच तुमच्या जनावराचं दुधाचं प्रमाण तुम्ही वाढलेलं अगदी कमी खर्चात त्या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला हा फॉर्म्युला मला नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलला प्रथमच कुठला तरी व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा.